औषध घेऊन कंटाळलात का? आजच जवळच्या डॉक्टर लोहिया ॲक्युपंक्चर उपचार केंद्राला भेट द्या. ऑपरेशन टाळणारी विना औषध आणि दुष्परिणाम रहित ट्रीटमेंट. गुडघेदुखी, कंबरदुखी, मानदुखी, स्लीप डिस्क, स्पॉन्डिलायसिस, लकवा, संधिवात, मधुमेहाचे दुष्परिणाम, ॲलर्जी, जुनाट सर्दी, पाळीचे विकार, लठ्ठपणा, डिप्रेशन आणि यासारख्या अनेक रोगांवर मात करा. डॉक्टर लोहिया ॲक्युपंक्चर उपचार केंद्र, अयोध्या टॉवर, स्टेशन रोड, दाभोळकर कॉर्नर, कोल्हापूर. गॅस पाईपलाईनच्या कामात पैसे घेतल्याचा आरोप करण्यापेक्षा नाव जाहीर करावं, शाल श्रीफळ देऊन सत्कार करू असं सांगत संजू परब यांच्याकडून जनतेत फेक नरेटिव्ह पसरवण्याचं काम सुरू असल्याची टीका प्रभारी नगराध्यक्ष ॲडव्होकेट अनिल निरवडेकर यांनी केली आहे. या बाबतीत मी आपल्याला सांगू इच्छितो की माझे मित्र असं म्हणेन, पण आता मित्र म्हणायचं की नाही तिथपर्यंत एक डेडलाईन आलेली आहे. कारण मित्र म्हणत असताना हिंदीमध्ये एक डायलॉग आहे, बच्चा समज के ते तुम्ही बाकीचे इंटू ब्रॅकेट तुम्ही काय ते बघा, मी काय ओपनली ते बोलत नाही. पण ज्या पदावर आपण आहोत, आपलं पद नेमकं काय आहे ते बघावं. आपण एक नगरसेवक आहात. एक नगरसेवक असताना तुमचा प्रिसाइडिंग ऑफिसर नगराध्यक्ष आहे. एका नगराध्यक्षाच्या बाबतीत प्रोटोकॉलप्रमाणे वैयक्तिक नाव घेणं हे थोडंसं सावंतवाडीच्या संस्कृतीला शोभणारं नाही असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि त्यानंतर आपण ज्यावेळी ओपनली कुठची प्रेस घेतो त्यावेळी मी माझ्या मित्राला असं सांगेन की डॉक्टर निलेश राणे बघा, सभागृहात ज्यावेळी एखादा विषय मांडतात त्यावेळी त्यांचं फेस रिडिंग बघा, त्यांच्या फेसवरचे एक्सप्रेशन बघा, आणि तुम्ही ज्यावेळी प्रेस घेता त्यावेळी त्या प्रेसमध्ये तुम्ही हसता. याचा अर्थ असा होतो की तुमच्या मनात एक आणि डोक्यात एक आणि प्रत्यक्षात कृतीत एक असं मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं. कारण कसं असतं, माणसाने सावंतवाडीची संस्कृती आहे, एज्युकेटेड पर्सन म्हणून चांगल्या गोष्टी समोर आणाव्या. ज्या पद्धतीत त्यांनी माझ्या बाबतीत जे भाष्य केलं ते भाष्य त्यांच्याकडनं मला एक्सपेक्टेड नाही. आणि हरिश्चंद्र पवार सन्माननीय पत्रकार यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की पुन्हा एकदा मी सांगतो, माझ्या मित्राने गॅस पाईपलाईनचा अजिबात टेक्निकली अभ्यास केला नाही. त्याचं कारण असं आहे, इथे मी आपल्याला वाचून दाखवतो. ही महाराष्ट्र नॅचरल गॅस लिमिटेड ही स्कीम का आली, तर आपल्या गव्हर्नमेंटच्या नॉर्म्स कंडिशनप्रमाणे नैसर्गिक वायूचा अधिक वापर केल्यास जीवाश्म इंधनावरील अवलंबित कमी होईल आणि परिणामी इंधन आयात करण्याकरिता अवलंबन कमी होईल. स्वच्छ वातावरण सुनिश्चित करण्यासाठी नैसर्गिक वायूचा वापर करण्याची गरज आहे असं कोण म्हणतंय? महाराष्ट्र नॅचरल गॅस लिमिटेड हे पेट्रोलियमशी आमचं जे खातं आहे त्याला संलग्न आहे. म्हणजे आपण इथे काय करतोय, पर्यावरणाचं संतुलन करण्यासाठी नॅचरल गॅसचे सोर्स शोधतोय. माझ्या मित्रांनी स्टेटमेंट काय केलं, माझ्या मित्रांचं स्टेटमेंट असं आहे, असं झालं ती लाईन जी दिली ती फुटली, त्याचा स्फोट झाला तर नगराध्यक्ष जबाबदार. मला ते थोडं हास्यास्पद वाटलं. कारण नॅचरल जे आहे त्याचा स्फोट होण्याचा माझ्या मते कुठे काही संबंध येत नाही. त्याच्या पुढे जाऊन सांगतो, यांच्या प्रश्नाचं उत्तर क्लिअर करतो. सुरुवातीला याचं जर ओपनिंग जर बघितलं आपण, ती एक त्यांनी माहिती घेतलेली आहे. यांचं ओपनिंग कोणाच्या घरात झालं? अजय वसंत गोंदावळे जे शिवसेनेचे नगरसेवक आहेत. त्यांनी एक मोठा कार्यक्रम घेतला, आपल्या घरासमोर मोठी रांगोळी घातली आणि ते गॅसवाले सगळे जे आहेत त्यांना खूप मोठं वेलकम केलं आणि ते वेलकम करून त्यांचा उदो केला आणि त्यांच्या घरात पहिलं कनेक्शन दिलं. मला वाटतं माझ्या मित्रांना हे माहिती नाही आहे. आणि सेकंड थिंग, जे कनेक्शन देणं किंवा त्यांच्याशी सिस्टीममध्ये काय करणं याला नगर परिषदेचा ॲब्सोल्युटली नो राईट शून्य. त्यांचं डिपार्टमेंट सेपरेट, त्यांना कनेक्शन देण्याचे पॉवर सेपरेट. पेट्रोलियम मंत्र्यांच्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर ती स्कीम आहे. त्या स्कीमचा फक्त सावंतवाडी नगर परिषदेमध्ये रोल एवढाच येतो, तुम्ही कुठे रस्ता कटिंग करणार, कुठून काय घालणार आणि तो रस्ता भविष्यात तुम्ही फिलअप करून देणार, त्याचे किती पैसे भरणार. त्याने ते पैसे ऑलरेडी डिपॉझिट केले. आता त्यांचा असा एक आरोप येतो की त्या आरोपात ते असं म्हणत आहेत की 6,000 रुपये त्यांचं कनेक्शनचे चार्जेस आणि 1,000 रुपये कोणाला तरी कमिशनचे चार्जेस, असं काहीतरी त्यांचं स्टेटमेंट आहे.
आता ते कमिशन कोणाला दिलं काय दिलं ते त्याने नाव त्वरित घोषित करावं आणि जर त्याने नाव घोषित केलं त्यांचा साल आणि श्रीफळ देऊन आम्ही सत्कार करू आणि पुढचं जे काय आहे त्याची त्वरित कारवाई आम्ही सुरू करू असे मी या ठिकाणी नमूद करू इच्छितो. आपल्याला सांगितलं की हा जो आहे हा टॉपिक नैसर्गिक वायू आणि एक्सप्लोजिव्ह ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. नैसर्गिक वायू हा नैसर्गिकरित्या तयार केला जातो, त्याचं एक्सप्लोजन मुळात होतच नाही टू बी ऑनेस्ट. आणि आपण जो आता प्रश्न उपस्थित केला त्याचे राईट कनेक्शन देणे घेणे त्यांना त्या संदर्भात आत्ता मी गॅस पाईपलाईनची जी माणसं आहेत जी ऑथॉरिटी आहे त्यांना सगळ्यांना बोलवलेलं आहे. ही मीटिंग संपल्यानंतर इमिडिएटली त्यांची मीटिंग आहे, त्यांच्याकडनं एंटायर डाटा आम्ही घेणार, त्या बाबतीत विस्तृतपणे पुन्हा एकदा प्रेस असेल. अनाऊन्सप्रमाणे त्यांना गव्हर्नमेंटने डिक्लेअर केले की 6,000 रुपये तुम्ही भरून घ्या. त्याच्यात परिषदेचा काही संबंध नाही, कारण 6,000 रुपीज त्यांना गव्हर्नमेंटने पेट्रोलियम नाही दादा 1,000 घेतात हा आरोप आहे ना. हा आरोप प्रॉपर प्रूव्ह व्हायला पाहिजे साहेब. कोणी उठून म्हणेल की जादा 5,000 घेतात, दॅट इज नॉट. काय माहिती हे असे बोली वगैरे ह्याच्यात मी थोडीशी माहिती घेतो. हे असे आरोप प्रत्यारोप होत असतात. या आरोपात ज्या कधी तथ्य येतं, माणसाने एखादा आरोप करताना त्याच्याकडे जर काहीतरी कॉन्क्रीट एव्हिडन्स असला तर त्या एव्हिडन्सला महत्त्व देऊन आपण त्यावर 100% जसं अजय गोंधवळीच्या बाबतीत ते बोलले ना तसं मी बोलतो ॲज अ प्रभारी नगराध्यक्ष ॲज अ प्रिसाइडिंग ऑफिसर म्हणून. जर असं कोण असेल ना त्यांनी एव्हिडन्स द्यावा. एव्हिडन्स दिल्यानंतर इमिडिएटली त्यावर ॲक्शन होईल. तुम्ही काहीतरी बोलणार आणि त्याला एव्हिडन्स देणार नाही, दॅट इज नॉट फेअर असं माझं प्रामाणिक मत आहे.